नमस्कार, आमच्या स्वप्नील जाधव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. Hello friends, today we will learn introduction sounds of vowels and consonants म्हणजे vowels आणि consonantचा आवाज part 3 sounds of vowels. So let's start. A चा आवाज a ए ओ. ई चा आवाज ए ई अ. आय चा आवाज ई अ आय. ओ चा आवाज ओ ऑ. यू चा आवाज अ उ य. साउंड्स ऑफ कॉन्सोनंट्स. बी चा आवाज ब. सी चा आवाज क स. डी चा आवाज ड द. एफ चा आवाज फ. जी चा आवाज ग ज. एच चा आवाज ह. जे चा आवाज ज. के चा आवाज क. एल चा आवाज ल ळ. एम चा आवाज म. एन चा आवाज न. पी चा आवाज प. क्यू चा आवाज क. आर चा आवाज र. एस चा आवाज स ज झ. टी चा आवाज त. व्ही चा आवाज व. डब्ल्यू चा आवाज व. एक्स चा आवाज स. वाय चा आवाज य. झेड चा आवाज ज. So friends, today we have learned the sounds of vowels and consonants. Thank you. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.